बातम्या आहे आपला आवाज आपली सखी आयोजित स्वर गंधर्व सुधीर फडके चित्रपटाला आपला आवाज आपली सखी सभासद व कुटुंबियांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाची शनिवार दिनांक 18 मे रोजी एल्प्रो मॉल चिंचवड येथे आपला आवाज आपली सखी यांच्या मार्फत स्वर गंधर्व सुधीर फडके या चित्रपटाचे आयोजन करण्यात आले होते। विशेष शो साठी दिग्दर्शक योगेश देशपांडे, अभिनेते सुनील बर्वे, सागर तळशीकर व अभिनेत्री अपूर्वा मोडक उपस्थित होते। स्वर गंधर्व सुधीर फडके चित्रपट पाहण्यासाठी रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते। यावेळी आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे व सर्व कलाकार यांच्या हस्ते केक कटिंग करण्यात आले। चित्रपटातील कलाकारांनी उपस्थित प्रेक्षकांशी चित्रपटाविषयी संवाद साधला। कलाकारांशी संवाद साधताना उपस्थित प्रेक्षक भावुक झाले। या शो साठी आपला आवाज आपली सखीच्या विभाग प्रतिनिधी पूजा गरड, स्मिता वंजारे, आरती शेटके, अनिता पोटे, जयश्री पाटील यांचे सहकार्य लाभले। पाहुयात। त्या काळात किती कष्ट घेतले आणि ते सगळं असं डोळ्यांनी बघायला मिळालं, काही इमॅजिन पण नाही करू शकत होतो। अप्रतिम, मस्ट वॉच, मस्ट वॉच। सगळ्यांचे काम अप्रतिम आहे आणि आम्ही फार कंटिन्यूअस बोलतो की आशाताई अगदी फार हुबेहूब मराठी भाषेत जर सांगायचं झालं तर ग्रामीण भाषेत लई भारी, अतिशय म्हणजे स्वर्गीय सगळा अनुभव, खूप सुंदर, खूप धन्यवाद। आणि गदिमा नमस्कार करेल त्या भूमिकेला आणि कवी म्हणून हा जो फिल्म तुम्ही बनवलाय हा आत्ताच्या तरुण पिढीला दाखवणं खूपच गरजेचं आहे। आणि तुमचं म्हणजे तुम्ही अगदी बाबूजी अगदी हुबेहूब साकारलं, खूप सुंदर, तुम्हाला त्या अगदी सूट झालं, छान। अंधेरा चारो तू रोशनी की बात कर, लावण्या दीप तेथे तू काळजाची वात कर, काटे पसरवतील अनेक, तू फुलही उधळलेलं कोणी, तू चालण्या सुरुवात कर, तू चालण्या सुरुवात। हा चालण्याचा प्रवास खूप सुंदर आहे, मस्त आहे। आणि सुनील बर्वे यांनी केलेली जी ऍक्टिंग आहे सुधीर फडके ती पण खूप सुंदर त्यांनी निभावलेली आहे। असं वाटलं की म्हणजे ही पिक्चर पाहताना खरंच त्यांचा जीवनपट आपल्या चेहऱ्यासमोर उतरत आहे, म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी ऍक्टिंग केली। मूवी आवडला तुम्हाला? त्यांचा सुंदर चित्रपट आहे आणि सुधीर फडके हे माझी अगदी आवडते गायक आहे। गीत रामायणाची त्यांची सगळी गाणी मला खूप आवडतात आणि असं गायकाचं चरित्र अक्षरशः म्हणजे डोळ्यात माझ्या पाणी आलं की इतका सुंदर चित्रपट आहे आणि इतके त्यांनी हाल अपेष्टा काढून आज एक ते नामवंत गायक म्हणून प्रसिद्ध झालेले, अशा गायकाला शतशः आणि आपला आवाज आपल्या सखीचा खूप खूप आभार की त्यांनी हा चित्रपट म्हणजे पूर्ण थिएटर केलं। संगीता तरडे यांचा आभार। चित्रपट हा छान आहे आणि स्पेशली मी सुधीर फडकेंचा खूप मोठा चाहत आहे। लहानपणीपासून जे भक्तिगीत ऐकत आलो, जे कानांना समजून वाटतं ते सगळे त्यांचेच आहेत आणि ते अजूनही पुढच्या पिढीला पण आनंद देतील ही इच्छा आहे। आणि जो चित्रपट त्यांनी मांडला आहे त्यांचा जीवन प्रवास जसा खडतर होतो जो बऱ्याचशा लोकांना माहिती नसतो, आपल्याला फक्त त्यांचे गाणे आणि त्यांची कला माहिती असते, पण ते कुठल्या बॅकग्राऊंडमधून आलेत आणि त्या प्रकारे त्यांनी सादर केलं आहे, जे स्ट्रगल केलं आहे ते खरंच युवा पिढीसाठी एक मार्गदर्शक आहे। एकदम छान आहे। मी स्वतः मला गायनाची आवड आहे, त्याच्यामुळे मला तो खूप भावला आणि ते खूप टचिंग होतं आणि खूप सुंदर कलाकारांनी खूप सुंदर प्रदर्शन केलेलं आहे। सुधीर फडके मूवी बघतोय आणि अप्रतिम मूवी आहे आणि अगदी म्हणजे जुन्या काळात काय होतं, कसं त्यांनी आयुष्य जगलंय ते सगळं दाखवलंय। थँक्स टू आपला आवाज आपल्या सखी यांच्यामुळे आम्हाला हा मूवी बघायला मिळाला। मी आपला आवाज आपली सखी यांच्याकडून आलेली आहे आणि म्हणजे त्यांचं इतकं म्हणजे छान मनापासून कौतुक करावं वाटतं की त्यांच्यामुळे आम्हाला असे वेगवेगळे चित्र बघायलाही मिळतात आणि तेवढं एन्जॉय करायला मिळतं। त्या निमित्ताने आम्हाला घराबाहेर पडता येतं। आणखी एक गोष्ट सांगण्यावर की हा मूवी अतिशय सुंदर आहे, सर्वांनी बघावा। की अजून हा लोकांच्या घरापर्यंत घराघरात पोहोचलेला नाहीये, पण आपला आवाज आपली सखीमुळे याचं आम्हाला म्हणजे कळालं आहे ॲटलिस्ट, त्यामुळे आम्ही येऊन आज बघतोय आणि खरंच त्यांची म्हणजे सुधीर फडकेंचं जे जीवन गौरव जे काय त्यांनी जे म्हणजे भोगले आयुष्यात ते सगळं आज आम्हाला डोळ्यांनी बघून आम्हाला अतिशय म्हणजे त्यांच्याबद्दल हे वाटते की त्यांना त्या एवढ्या गायकाने आज एवढा त्रास भोगलाय। आज मराठी छान आहे आणि मनाला लागण्यासारखं आहे आणि खूप सुंदर आहे। सगळ्यांनी ह्या पिक्चर आवर्जून बघावा। पिक्चर एकदम म्हणजे जुन्या लोकांच्या आठवणी
जागृत होतात. त्याच्यामुळे आताच्या मुलांनी हा आवर्जून पाहावा. किती संघर्षातून त्यांनी त्याग करून एवढं पुढे गेलेत ते. आवाज आपली सखी यांना खूप खूप धन्यवाद. आताच्या पिढीला जमिनीवर आणणारा पिक्चर प्रत्येक म्हणजे आताच्या पिढीने प्रत्येकाने पाहावा असा पिक्चर.